राजूरला भरपूर काम आहेत हा, आणि पोरं इथं बॅट बॉल घेऊन आलेत. काय करावं? सगळे सिक्स ना का नाही? बॉल कुठे आता? खोलीत आहे. मी घेऊन येऊ का राजूरवरनं? कधी खेळायचं? उद्या रोज येणार खेळायला? किती वाजता? 12 12 ते 1, 12 ते 2. किती वेळ? किती सिक्स? तुम्ही दमेल पर्यंत सिक्स मारत नाही. इथं बॉल खाली गेला तर काय करायचं? कुठं? तिकडे गाडी घेऊन गेला तर बस घेऊन जाऊया बरोबर. एक सिक्स मारला तर जरा अँगल चुकला, त्याचा स्पिन केला पोरांनी, बॉल गेला खाली, खेळ बंद. आता राजूरवरनं अर्धा डझन बॉल घेऊन येतो पोरांसाठी. काय प्रॉब्लेम आलाय सांग? टिकाव प्रॉपर लागला नाही आहे, हां. त्यामुळे खड्डा खणताना ते लागतोय पुढचा. केवढा खोल करायचा आहे? 1 फूट. कशासाठी चाललंय? कचऱ्यासाठी. खत बनवणार? हो, खत बनवणार. सो खड्डा रेडी झालाय. हा आहे खड्डा. हा मी बरेच दिवस जो कचरा साठवलेला तो टाकणार आहे त्याच्यात. त्याच्यावर माती आणि शेणाची गोरी. सो ह्याचं खत बनेल आणि इथे आंब्याचं झाड लावू आणि त्याला भरपूर आंबे येतील. काय प्रितेश? सर्व कचरा टाकून झालाय. आता त्याच्यावर थोडी माती टाकली आहे आणि प्रितेशने सुकलेलं शेड गोऱ्या आणल्यात, त्याचं एक लेअर टाकतात. प्लस बाहेर जी थंडी आहे, आत थंडी कमी आहे, पण समजा आता क्लायंट आले तर मग बाहेर थंडी. काय आहे? हा जी काहीतरी वेल आहे, याला क्रीपर म्हणतात. क्रीपर म्हणजे खाली जातो, क्लाइंबर म्हणजे वरती जातो. तर याचं असं आहे, याला खूप कमी मेंटेनन्स लागतो. आणि आता काय, बाटली फक्त 1/3 मध्ये कट केली, खाली ड्रेनेजसाठी जाड खडी टाकली आणि त्याच्यामध्ये थोडं खत भेटण्यासाठी आपल्याला अवेलेबल आपल्याकडे शेण होतं, तर आपण थोडं शेण टाकलं बरोबर. आणि आता फक्त लावले. आता बघू 1-1.5 महिन्यानंतर मस्त पसरेल तो असा. वा, एवढ्या मातीत होऊन जाईल आरामात. कॅम्पच्या काही कामांसाठी नाशिकवरून गजानन आला होता. त्याने जाताना कुंपणावर एक वेल लावली. काल मी पोरांचा बॉल घालवला, सिक्स मारायला गेलो आणि साईडने बॉल खाली गेला, तरी बॉल काय सापडला नाही. ठीक आहे, तर काल मी राजूरला जाऊन नवीन बॉल आणला. बॉल कोणाचा होता? या ए टाळ्या वाजवा बरं ना. त्याच्यावर अजून एक बॉल फ्री दिला पोरांना. कॅच फेक. हा एक अजून एक बॉल फ्री दिला, तर पोरं काय बोलतात, हा फुटतो, हा काय चालत नाही जास्त.
कोण पतंग बनवणार आहे? हा कुठे शिकले? घरच्या घरी येते तुम्हाला बनवता? उडली पाहिजे, हा लांब उडली पाहिजे, पण ही फाटणार नाही कागदाची, बनेल व्यवस्थित? बरं घ्या बनवायला. हे चिकटवणार कशाने? देतो ना. कुठचं? तांदळाचं नको. राजूर मधनं काय काय आणायला लागेल आता? मांजा आणि गम. गम आणतो, गम चिकटवायला नको. गव्हाचं पीठ चालेल. की अजून मोठी नाही पाहिजे, अशी अशी मोठी नाही पाहिजे का? बरोबर आहे. बरं करा. काय कुठवर आली पतंग बघू? एक झाली. उडेल कधी? पोरांची शाळा बंद झाली कोरोनामुळे. हा पोरं निघालेत गुरांकडे सांगून, कॅम्पवर आलेत आणि आता इथे पतंग बनवतात. युट्यूबवर कोणी चॅनल बघितलाय तुमच्यापैकी? आपला बघितलाय कोणी? तू बघितलाय? कुठचा बघितलास? रानवाटा. कुठचा व्हिडिओ बघितला? इथलाच. हा आणि कुठचा? किल्ला बिल्ला बघितला की नाही? कुठचा बघितला ना? ठीक आहे. आता माझं ऑफिस आहे ठाण्याला, तिथे काम चाललंय एडिटिंगचं. दर शनिवारी आणि रविवारी व्हिडिओ येतो. हा रविवारी किल्ल्याचा येतो आणि शनिवारी ह्या जागेचा येतो. आता आपण जे शूट करू ना क्रिकेट बिकेट, ते 1-2 शनिवार नंतर येणार चॅनलवर. सगळे बघणार, तुम्हाला सगळे ओळखणार. ठीक आहे. इथे लोक येतील तुमच्यावर खेळायला. मग हा आता तुम्ही बाहेर, तुम्हाला मी कशाला बोलवलंय सांगू? तुम्ही बाहेर दंगा करत होतात आणि मला जो वाचायचा आहे त्यात शांतता पाहिजे. म्हटलं तुम्हाला इथे शांत बसवतो, 2 पानं आहेत ती वाचतो आणि मग आपण खेळायला जाऊया. ठीक आहे? शांत बस, आवाज नाही पाहिजे. हा चला. आणि काय तुम्हाला किल्ला जर नाही काय कळला, काय प्रश्न असतील तर विचारा मला. ठीक आहे? काय बोलायचं नाही, तू दिसणार. ओके सायलेन्स. परत एकदा ऐका व्यवस्थित. इतिहासाचा अभ्यास आहे आपला. रेडी? ओके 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 ठीक आहे. हसून घ्या. प्राचीन काळात शूरपारक बंदर लाईट गेले. आशेरीगड त्याच्या भौगोलिक महत्वामुळे पोर्तुगीजांनी आपल्या ताब्यात घेतला. सो लॅपटॉपची बॅटरी संपली. बघ एकदा चालू करू. ऊन पण आलंय मस्त. पतंग काढून ते जास्त तापले फाटते. तापून फाटेल? कुठे? ठाणे जिल्ह्यामध्ये एक किल्ला आहे आशेरीगड. त्याचा मी आता व्हॉइस ओव्हर केला. तो ठाण्याला ऑफिसमध्ये व्हिडिओला तो व्हॉइस ओव्हर लावेल, म्युझिक लावेल आणि तो युट्यूबवर रिलीज होईल या रविवारी. तो रिलीज झाला की आपण सगळे दुपारी बघायला बसू व्हिडिओ. ठीक आहे? आणि तुमचा व्हिडिओ नंतर शनिवारी ते नंतर दाखवेल तुम्हाला. ठीक आहे? चला उघडा दरवाजा.
पोरं कंटाळली बसून बसून. आता मी चाललोय क्रिकेट खेळायला. सायकल घ्या रे तिकडं. इकडं या साईडला, तू या साईडला, या साईडला. मी या साईडला, तू त्या साईडला. हा अशी टीम. ठीक आहे. टीम पडली आहे. आता बघूया काय होतंय. हे चला लवकर. कुठे खेळायचं? इथून चालला असता खाली नसते गेलं नाही. आमची बॅटिंग. कसला टॉस. किती ओव्हर ठेवायच्या? 6 नको, कमी करा. 4. हा काटा, हा छापा. आमचा काटा. पुढच्या टीम मध्ये कोण बोलला? तू बोला. सांग. छापा बॅटिंग. उभा आहे डबल. अरे असा होता ना. असा पडला नाही. अरे चला इकडे दाखव. हा टॉज होता. ऐका इकडे काय रन नाहीत हा. या साईडला 4. किती झाले? 10-12 आले असेल. प्लेयर आहेत गावात एक. दिसतोय काय? अरे हळू ये. हे काय करतोय आता? दोर हे करायला. इथे आम्ही काही प्रोडक्ट्स वापरतो, पोर्टेबल टेबल. पण म्हटलं की हे अशा गोष्टी किती दिवस चालणार. सो आयडिया अशी आली की एक स्वतःच टेबल बनवूया. फळ्या घेऊन त्याला काही 4 ठोकळ्यांवर उभं राहील असं एक वुडन टेबल बनवायचं इथे. आणि ह्याच आकाराचं एक टेबल मागच्या साईडला पण बनवायचं आहे, जिथे ज्याच्यावरती भांडी सुकत घालायला किंवा काही बऱ्याचशा गोष्टी ज्या अस्ताव्यस्त पडल्यात त्या सगळ्या ठेवण्यासाठी मागे एक टेबल करायचं. ह्याच्यात प्लास्टिकचं सगळं कचरा आहे. सो आता खाली जाऊन आम्ही टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये आहे लाकडं सरपणाची आणि ते भांडी सुकत घातली आहेत. सो हे जे सगळं अस्ताव्यस्त पडलं आहे त्याच्यासाठी एक टेबल बनवायचा चाललं आहे डोक्यात, की एक व्यवस्थित मोठं टेबल बनवून टाकू. मुलांनी बनवलेला पतंग उडेल की नाही अशी शंका आली. म्हटलं राजूरला जाऊ तेव्हा काही पतंग घेऊन येऊ. आणि प्लास्टिकच्या हात कापला नाही पाहिजे. तो संक्रांतीची खरेदी झालेली आहे. उद्या पोरांबरोबर पतंग. परतीच्या वाटेवर राजूरमध्ये पेढे बनवायचं काम सुरू होतं. छान शूट करता आलं. राजूर गावामध्ये जाऊन आम्ही दुकान शोधलं की पतंग कुठे मिळेल, फिरकी कुठे मिळेल, मांजा आणि धागा हे सगळं घेऊन आलोय आम्ही. आणि
उद्या संक्रांत आहे, पण मला तर राहत नाहीये. म्हटलं सनसेटला मस्त पतंग उडते का बघूया. बरीच वर्ष मी उडवली नाहीये. स्वतः कणी बांधण्यापासून सुरुवात आहे. बघू काय काय आठवतंय. डबल घोडा असं नाव आहे त्या दोऱ्याचं. हे आजकालचे दोरे ना सो कणी बांधताना यात किती अंतर असावं हे सगळं गणित मला लहानपणी माहित होतं, म्हणजे मी आता विसरलो. इथे गाठ आली पाहिजे, इथे मी थोडं जास्त सोडलंय, त्याचं कारण मला आठवत नाही आता. परत तिला झोक घेते रे एका साईडला. तू ना अशी उडव ना. तिचा ना बॅलन्स गणला वाटतं थोडा. फाटली. पलटे. पतंग डॅमेज झाली, तिचं ऑपरेशन केलं आता आम्ही. शेपूट लागला. रेडी. डिस्चार्ज. शेपूट लावलं, एक छोटं ऑपरेशन केलं, आता उडतो. 1 2 ह्या नव्या जागी आता मी मस्त रुळायला लागलोय. बसची कामं, मुलांसोबत क्रिकेट खेळणं, पतंग उडवणं, या सगळ्यात वेळ कसा निघून जातो कळतच नाही.